जरा कल्पना करा की तुम्ही थेट सूर्याच्या दिशेनं झेप घेत आहात. आपल्या सूर्यमालेतील सर्वात उष्ण आणि धोकादायक भागात, जिथे तापमान लाखो डिग्रीपर्यंत पोहोचते, जिथले प्रचंड रेडिएशन आणि प्रखर ऊर्जा लहरी कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाला क्षणार्धात नष्ट करू शकतात, आणि जिथे अक्राळ विक्राळ सौर वादळे सतत उसळत असतात. अनेक दशकांपासून शास्त्रज्ञांना अशी मोहीम यशस्वी करणे जवळपास अशक्य वाटत होते, कारण आजवर कोणतेही यान सूर्याच्या इतक्या जवळ जाण्याचे धाडस करू शकले नव्हते. पण 2018 मध्ये मानवाने इतिहासातील सर्वात धाडसी अंतराळ मोहिमांपैकी एक सुरू केली. एका विशेष अंतराळ यानाला अशा मोहिमेवर रवाना करण्यात आले, ज्याचे उद्दिष्ट होते सूर्याच्या त्या सीमेपर्यंत पोहोचणे जिथे जाणेच अशक्य मानले जात होते. सूर्य हा केवळ प्रकाश आणि उष्णतेचा स्रोत नसून तो संपूर्ण सूर्यमालेवर प्रभाव टाकणाऱ्या अफाट शक्तींचे मुख्य केंद्र आहे. आपली पृथ्वी सूर्यापासून सुमारे 15 कोटी किलोमीटर दूर आहे, तर सूर्याच्या सर्वात जवळ असलेला बुध ग्रह सुद्धा साधारण 5 कोटी 80 लाख किलोमीटर अंतरावरून प्रदक्षिणा घालतो. असे असूनही एक अंतराळयान सूर्याच्या पृष्ठभागापासून केवळ 61 लाख किलोमीटर इतक्या जवळ पोहोचले आहे. मानवी इतिहासात आजवर कोणतेही मानवनिर्मित यंत्र सूर्याच्या इतक्या जवळ गेलेले नाही. पण नासाने एवढी मोठी जोखीम नेमकी का पत्करली असेल? इतक्या प्रचंड उष्णतेत हे यान स्वतःचा बचाव कसा करते? आणि सूर्याच्या इतक्या जवळ जाऊन या यानाने अशी कोणती रहस्य उघड केली ज्यामुळे संपूर्ण वैज्ञानिक जग अचंबित झाले? ही आहे पार्कर सोलार प्रोबच्या अविश्वसनीय आणि धाडसी प्रवासाची कहाणी. सूर्य हा पृथ्वीवरील जीवसृष्टीचा खऱ्या अर्थाने आधार आहे. त्याच्या अस्तित्वाशिवाय आपला हा ग्रह केवळ एका गोठलेल्या निर्जीव गोळ्याप्रमाणे भासला असता. मात्र आपल्या इतक्या जवळचा तारा असूनही सूर्याच्या अंतरंगात आजही अनेक मोठी रहस्ये दडलेली आहेत. यातील सर्वात मोठे गूढ म्हणजे तिथले तापमान. सर्वसाधारणपणे आपण उष्णतेच्या स्रोतापासून जसजसे लांब जातो तसतसे तापमान कमी होऊ लागते, जसे की शेकोटीपासून दूर गेल्यावर तिची धग कमी जाणवते. पण सूर्याच्या बाबतीत मात्र हे गणित पूर्णपणे उलटे आहे. सूर्याचा पृष्ठभाग म्हणजेच फोटोस्फिअर सुमारे 5,500 डिग्री सेल्सिअस इतका गरम असतो. मात्र त्याच्यावर असलेले बाह्य वातावरण, ज्याला कोरोना म्हणतात, जे सूर्याच्या पृष्ठभागापासून लाखो किलोमीटर दूरपर्यंत पसरलेले असून त्याचे तापमान चक्क 10 लाख डिग्री सेल्सिअसपेक्षाही जास्त असते. पृष्ठभागापेक्षा बाह्य वातावरण इतके शेकडो पटीने जास्त गरम का आहे, हे विज्ञानापुढील आजही एक पूर्णपणे न उलगडलेले कोडे आहे. दुसरे रहस्य म्हणजे सौर वारे. सूर्य सातत्याने विद्युत प्रभारित कणांचा एक वेगवान प्रवाह अवकाशात फेकत असतो, ज्याचा थेट परिणाम आपल्या सॅटेलाइट्सवर, GPS यंत्रणेवर आणि वीज पुरवठ्यावर होऊ शकतो. मात्र हे वारे नेमके तयार कसे होतात आणि त्यांना एवढा प्रचंड वेग कोठून मिळतो, हे अद्याप पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही. हीच सर्व रहस्ये उलगडण्यासाठी मानवजातीने थेट सूर्याच्या धगधगत्या वातावरणात शिरून अभ्यास करू शकणारे एक अत्यंत प्रगत आणि विशेष अंतराळयान विकसित करण्याचे ठरवले. सूर्यापर्यंत पोहोचण्याची ही संकल्पना तशी खूप जुनी आहे. अगदी 1950च्या दशकातच शास्त्रज्ञांनी अशा एका धाडसी मोहिमेचा गांभीर्याने विचार केला होता. पण प्रत्यक्षात हे काम मात्र अतिशय कठीण होतं, कारण आपली पृथ्वी सूर्याभोवती तब्बल 1,07,200 किलोमीटर प्रति तास या अफाट वेगाने फिरत असते. त्यामुळे यानाला सूर्याजवळ पोहोचण्यासाठी स्वतःचा हा वेग मोठ्या प्रमाणात कमी करावा लागणार होता, ज्यासाठी अफाट ऊर्जेची गरज होती. त्यात सूर्याची जीवघेणी उष्णता, तिथलं लाखो अंशांचं तापमान आणि घातक रेडिएशनमुळे ही मोहीम अनेक दशकं जवळजवळ अशक्य मानली जात होती. मात्र प्रदीर्घ संशोधन आणि प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने नासाने अखेर ही मोहीम प्रत्यक्षात उतरवण्याची तयारी सुरू केली. पण या मोहिमेपुढचं सर्वात मोठं आव्हान अजूनही बाकी होतं.
वैज्ञानिकांना अशी एक विशेष हीट शील्ड तयार करायची होती, जी सूर्याच्या इतक्या जवळ गेल्यानंतरही यानाला सुरक्षित ठेवू शकेल. अनेक वर्षांचे संशोधन, प्रयोग आणि कठोर चाचण्यानंतर अखेर नासाच्या इंजिनियर्सनी ही विशेष हीट शील्ड म्हणजेच उष्णतारोधक संरक्षण कवच विकसित केलं. कार्बन कॉम्पोजिटपासून बनवलेली ही हीट शील्ड 2 मजबूत कार्बन प्लेट्स आणि त्यांच्या मधोमध असलेल्या अतिशय हलक्या कार्बन फोमपासून तयार करण्यात आली आहे. साधारण 11.5 सेंटीमीटर जाडीची असूनही ही शील्ड वजनाला हलकी आहे. या हीट शील्डवर पांढऱ्या सिरॅमिकचा एक विशेष लेप देण्यात आला आहे, जो सूर्याच्या प्रखर उष्णतेचा मोठा भाग आरशाप्रमाणे परावर्तित करतो. प्रत्यक्ष मोहिमेवर पाठवण्यापूर्वी नासाने या हीट शील्डची कठोर चाचणी घेतली होती. विशेष व्हॅक्यूम चेंबर्समध्ये सूर्याजवळील परिस्थिती कृत्रिमरित्या निर्माण करून तिची तपासणी करण्यात आली, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत ही शील्ड यानाचे रक्षण करू शकेल याची खात्री करता येईल. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हीट शील्डचा पुढचा भाग तब्बल 1400 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापत असतानाही त्याच्या मागे असलेलं मुख्य यान मात्र साधारण 30 डिग्री सेल्सिअसच्या सुरक्षित तापमानात राहतं. सूर्याचा कोरोना 10 लाख ते 20 लाख डिग्री सेल्सिअस इतका प्रचंड उष्ण असतो. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तापमान आणि उष्णता या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर तापमान म्हणजे कण किती वेगाने फिरतात, तर उष्णता म्हणजे ते कण किती ऊर्जा दुसऱ्या वस्तूकडे पोहोचवतात. कोरोनामधील प्लाझ्मा खूप विरळ असल्यामुळे तिथे कणांची गर्दी फारच कमी असते. त्यामुळे तापमान लाखो अंश असलं तरी ती उष्णता पृथ्वीवरील आगीसारखी यानाला लगेच जाळून टाकत नाही. म्हणूनच योग्य संरक्षण कवचामुळे पार्कर सोलर प्रोब सूर्याच्या इतक्या जवळ जाऊ शकतं. याशिवाय यानात एक प्रगत कूलिंग सिस्टीम सुद्धा बसवली आहे. सोलर पॅनल्सना सूर्याच्या धगीपासून वाचवण्यासाठी ते नेहमी हीट शील्डच्या मागे सुरक्षित लपवून ठेवले जातात आणि फक्त गरज पडेल तेव्हाच त्यांना बाहेर काढलं जातं. हे यान मोठ्या प्रमाणात ऑटोनॉमस म्हणजेच स्वयंचलित पद्धतीने कार्य करते, कारण पृथ्वीवरून पाठवलेला संदेश यानापर्यंत पोहोचण्यासाठी बराच वेळ लागू शकतो. जर यानाची दिशा किंचित जरी चुकली तर सूर्याच्या प्रखर उष्णतेत अवघ्या काही मिनिटातच ते जळून खाक होऊ शकते. त्यामुळे यानाची हीट शील्ड नेहमी सूर्याच्या दिशेलाच राहील याची काळजी हे यान स्वतःच घेत असते. यासाठी त्यावर विशेष सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. जर हीट शील्ड किंचितही बाजूला सरकली आणि सूर्याची धग थेट यानावर पडू लागली तर हे सेन्सर्स तात्काळ सक्रिय होतात आणि यान आपली दिशा आपोआप पुन्हा योग्य स्थितीत आणतं. पार्कर सोलर प्रोबमध्ये सूर्याचा अभ्यास करण्यासाठी 4 मुख्य वैज्ञानिक उपकरणे बसवण्यात आली आहेत. पहिले उपकरण आहे फील्ड्स, जे सूर्याजवळील विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रांचा अभ्यास करते. दुसरे उपकरण आहे सोलर विंड इलेक्ट्रॉन्स अल्फा आणि प्रोटॉन्स इन्व्हेस्टिगेशन, ज्याला थोडक्यात स्वीप म्हटले जाते. हे उपकरण सौर वाऱ्यांमधील कणांचे मोजमाप करते. तिसरे उपकरण आहे वाईड फील्ड इमेजर फॉर सोलर प्रोब म्हणजेच विस्पर, जे सूर्याच्या कोरोनाची आणि सौर वाऱ्यांची छायाचित्रे टिपते. चौथे उपकरण आहे इंटिग्रेटेड सायन्स इन्व्हेस्टिगेशन ऑफ द सन म्हणजेच आयसिस, जे सूर्याकडून येणाऱ्या घातक ऊर्जा कणांचा अभ्यास करते. अखेर अनेक दशकांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर 12 ऑगस्ट 2018 हा ऐतिहासिक दिवस उजाडला. फ्लोरिडातील केप कॅनव्हरल येथून डेल्टा 4 हेवी या महाकाय रॉकेटच्या मदतीने पार्कर सोलर प्रोबने अवकाशात झेप घेतली. या प्रक्षेपणासह हे यान मानवनिर्मित इतिहासातील सर्वात वेगवान यंत्रांपैकी एक ठरले. या ऐतिहासिक मोहिमेला प्रख्यात खगोलभौतिक शास्त्रज्ञ युजीन पार्कर यांचे नाव देण्यात आले होते. त्यांनी 1958 मध्येच सौर वाऱ्यांच्या अस्तित्वाचे भाकीत केले होते, जे पुढे तंतोतंत खरे ठरले. विशेष म्हणजे नासाच्या प्रदीर्घ इतिहासात
पहिल्यांदाच एखाद्या जिवंत व्यक्तीच्या नावाने अंतराळ यानाचे नामकरण करण्यात आले होते. सूर्याच्या दिशेने थेट प्रवास करणे कमालीचे आव्हानात्मक होते. म्हणूनच नासाने एक विलक्षण शक्कल लढवली. या प्रवासात पार्करने वारंवार शुक्र ग्रहाच्या गुरुत्वाकर्षणाचा आधार घेतला. शुक्राभोवतीची प्रत्येक फेरी यानासाठी एखाद्या ब्रेकप्रमाणे काम करत होती, ज्यामुळे त्याची कक्षा टप्प्याटप्प्याने लहान होत गेली आणि ते सूर्याच्या अधिकाधिक जवळ पोहोचले. या मोहिमेची प्रत्यक्ष सुरुवात ऑक्टोबर 2018 मध्ये झाली, जेव्हा यानानं पहिल्यांदा शुक्राच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करत सूर्याच्या दिशेनं झेप घेतली. याच वर्षी नोव्हेंबरमध्ये पार्कर सूर्यापासून सुमारे 2,40,00,000 किलोमीटर अंतरापर्यंत पोहोचले आणि सूर्याच्या इतक्या जवळ जाणारे ते इतिहासातील पहिले मानवनिर्मित यान ठरले. 2019 मध्ये याच मार्गावरून प्रवास करताना शास्त्रज्ञांना सौर वाऱ्यांविषयीची पहिली आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यास सुरुवात झाली. 2020 आणि 2021 ही वर्ष या मोहिमेसाठी खऱ्या अर्थानं निर्णायक ठरली. या काळात पार्कर सोलर प्रोबनं वारंवार शुक्राच्या गुरुत्वाकर्षणाची मदत घेतली आणि आपली सूर्याभोवतीची कक्षा अधिकच लहान केली. परिणामी सप्टेंबर 2020 मध्ये हे यान सूर्याच्या सुमारे 1,35,00,000 किलोमीटर इतक्या जवळ पोहोचलं आणि एप्रिल 2021 मध्ये आणखी पुढे सरकत सूर्यापासून फक्त 1,04,00,000 किलोमीटर अंतरापर्यंत गेलं. या जवळच्या प्रवासामुळे शास्त्रज्ञांना सौर वाऱ्यांमधील चुंबकीय हालचाली आणि नवीन प्लाझ्मा लहरींचा शोध लावता आला. नोव्हेंबर 2021 पासून 2022 पर्यंत हे यान सूर्यापासून अवघ्या 85,00,000 किलोमीटर अंतरावर होतं, जिथे सूर्यप्रकाश पृथ्वीच्या तुलनेत शेकडो पटीनं प्रखर असतो. 2024च्या अखेरीस पार्करनं एक नवा इतिहास रचला. हे यान आपल्या संपूर्ण मोहिमेतील सूर्याच्या सर्वात जवळच्या अशा अवघ्या 61,00,000 किलोमीटर अंतरापर्यंत पोहोचले. तुलनेसाठी सांगायचे तर आपली पृथ्वी सूर्यापासून 15 कोटी किलोमीटर दूर आहे, तर सूर्याच्या सर्वात जवळचा बुध ग्रहसुद्धा साधारण 5,80,00,000 किलोमीटर अंतरावरून प्रदक्षिणा घालतो. म्हणजेच पार्कर हे बुध ग्रहापेक्षाही सूर्याच्या कितीतरी जास्त जवळ पोहोचले होते. सूर्याच्या पृष्ठभागाच्या इतक्या जवळ गेल्यावर तिथला प्रकाश पृथ्वीवरील प्रकाशाच्या तुलनेत तब्बल 500 पटीनं अधिक प्रखर असतो. या टप्प्यावर यानाचा वेग तब्बल 6,92,000 किलोमीटर प्रति तास इतका प्रचंड होता, म्हणजेच सुमारे 192 किलोमीटर प्रति सेकंद. या वेगाचा अंदाज लावायचा तर हे यान मुंबई ते पुणे हे सुमारे 150 किलोमीटरचे अंतर अवघ्या 1 सेकंदापेक्षाही कमी वेळात पार करू शकते. या मोहिमेतील सर्वात थरारक क्षण म्हणजे जेव्हा पार्कर सूर्याच्या सर्वाधिक जवळ जात असे, तेव्हा त्याचा पृथ्वीशी असलेला संपर्क तात्पुरता तुटत असे. हे यान पूर्णपणे रेडिओ सायलेन्समध्ये जात असे. त्या क्षणी नासाचे यानावर कोणतेही थेट नियंत्रण नसायचे. शास्त्रज्ञ केवळ त्या एका छोट्या सिग्नलची आतुरतेनं वाट पाहत असत, जो पार्कर अजूनही सुरक्षित असल्याची खात्री देत असे. आज मे 2026 पर्यंत पार्करने सूर्याभोवतीच्या 27 यशस्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्या आहेत. आजही हे यान सूर्यापासून लाखो किलोमीटर अंतरावर अविश्वसनीय वेगाने प्रवास करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असतानाही हे यान सूर्याच्या धगधगत्या वातावरणात आपली मोहीम फत्ते करत असून सूर्याची नवनवीन रहस्ये जगासमोर आणत आहे. पार्कर सोलर प्रोब सूर्याच्या जसजसे जवळ जात होते, तसतशी ही मोहीम एका पूर्णपणे अनोख्या प्रदेशात प्रवेश करत होती. शास्त्रज्ञ अशा वातावरणाचा सखोल अभ्यास करत होते, जिथे यापूर्वी कोणतेही मानवनिर्मित यंत्र पोहोचू शकले नव्हते. अनेक वर्षांच्या या धाडसी प्रवासानंतर अखेर 14 डिसेंबर 2021 रोजी नासाने अधिकृतपणे जाहीर केले की पार्कर सोलर प्रोबने सूर्याला स्पर्श केला आहे. त्यावेळी हे यान सूर्याच्या पृष्ठभागापासून सुमारे 1,30,00,000 किलोमीटर अंतरावर होते आणि यशस्वीरित्या सूर्याच्या धगधगत्या कोरोनामध्ये शिरले होते. पण इथे एक गोष्ट स्पष्ट करणं गरजेचं आहे.
पार्कर सोलर प्रोब प्रत्यक्ष सूर्याच्या पृष्ठभागावर उतरलेलं नाही. सूर्याच्या दिसणाऱ्या पृष्ठभागाला फोटोस्फिअर म्हणतात, जिथलं तापमान साधारण 5,500 डिग्री सेल्सिअस असतं. पण पार्करने सूर्याच्या बाह्य वातावरणातून म्हणजेच कोरोनामधून आपला प्रवास केला आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या कोरोनाचं तापमान चक्क 10 लाख ते 20 लाख डिग्री सेल्सिअस इतकं असतं. म्हणजेच ते सूर्याच्या पृष्ठभागापेक्षा शेकडो पटीने जास्त गरम आहे. म्हणूनच जेव्हा पार्करने पहिल्यांदा या अतिउष्ण कोरोनामध्ये प्रवेश केला तेव्हा नासाने या यशाला टचिंग द सन म्हणजेच सूर्याला स्पर्श करणं असं म्हटलं होतं. कारण मानवी इतिहासात पहिल्यांदाच एखादं यान सूर्याच्या वातावरणात प्रत्यक्ष प्रवेश करण्यात यशस्वी झालं होतं. शास्त्रज्ञांनी या यशाची तुलना थेट मानवाच्या चंद्रावरील पहिल्या पाऊलाशी केली आहे. कारण एकेकाळी निव्वळ अशक्य वाटणारे हे स्वप्न प्रगत विज्ञानाने सत्यात उतरवून दाखवले होते. पार्कर सोलर प्रोबचा वेग खरोखरच अफाट आहे. जसजसे हे यान सूर्याच्या जवळ जात होते तसतसे सूर्याचे प्रचंड गुरुत्वाकर्षण त्याचा वेग सतत वाढवत होते. पार्कर सोलर प्रोबनं सौरविज्ञानाच्या क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणली असून अनेक वर्षांपासून शास्त्रज्ञांना सतावणारी कोडी आता उलगडू लागली आहेत. यातील सर्वात विलक्षण शोध म्हणजे स्विचबॅक्स. सूर्याच्या पृष्ठभागावरील चुंबकीय प्रवाहातून हे झिगझॅग प्रकारचे बदल निर्माण होतात आणि शास्त्रज्ञांच्या मते याच शक्तिशाली हालचालींमुळे सौर वाऱ्यांना अफाट वेग मिळतो. या व्यतिरिक्त सूर्याच्या बाह्य वातावरणाची म्हणजेच कोरोनाची सीमा ही आपण समजतो तशी शांत नसून ती अत्यंत वेगवान आणि सतत स्वतःचा आकार बदलणारी आहे, हेही या यानानं स्पष्ट केले आहे. सूर्याच्या अगदी जवळ वावरताना पार्करनं एका थक्क करणाऱ्या रहस्याचा शोध लावला आहे. शास्त्रज्ञांचा असा अंदाज होता की तिथे मोठ्या प्रमाणावर वैश्विक धूळ असेल, मात्र प्रत्यक्षात तिथे एक धूळमुक्त क्षेत्र असल्याचं दिसून आले. याचं मुख्य कारण म्हणजे सूर्याची प्रखर उष्णता. धुळीचे कण सूर्याच्या जवळ पोहोचण्यापूर्वीच या उष्णतेमुळे जळून भस्मसात होतात. या व्यतिरिक्त पार्करनं अल्फवेन सरफेस नावाची एक अत्यंत महत्त्वाची अदृश्य सीमा शोधून काढली आहे. यालाच सूर्याचा परतीचा मार्ग नसलेला बिंदू म्हणजेच पॉइंट ऑफ नो रिटर्न असं म्हटले जाते. कारण एकदा का सौरकण या सीमेच्या पलीकडे गेले की ते कायमस्वरूपी सौर वारे बनून अथांग अंतराळात झेपावतात. पार्करनं सूर्याच्या अगदी जवळून घेतलेली चित्र विज्ञानासाठी मैलाचा दगड ठरली आहेत. यात सौर प्लाझ्माचे प्रचंड प्रवाह आणि शक्तिशाली स्फोट पाहायला मिळाले, जे मानवानं याआधी कधीही इतक्या जवळून पाहिले नव्हते. शास्त्रज्ञांना असे संकेत मिळाले आहेत की सौर प्लाझ्मामधून जाणाऱ्या शक्तिशाली लहरींमुळेच कोरोनाचे तापमान इतके अफाट वाढत असावे. याशिवाय या मोहिमेमुळे मॅग्नेटिक रिकनेक्शन या प्रक्रियेबद्दलही नवीन माहिती समोर आली आहे. यात सूर्याची चुंबकीय क्षेत्रे अचानक तुटून पुन्हा जोडली जातात आणि त्यातून प्रचंड ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे अवकाशात तीव्र रेडिएशनची धोकादायक वादळे निर्माण होतात. हे शोध केवळ विज्ञानापुरते मर्यादित नसून आपल्या दैनंदिन जीवनासाठी खूप मोलाचे आहेत. आजचे आपले संपूर्ण जग सॅटेलाइट्स, इंटरनेट, GPS आणि वीज यंत्रणेवर अवलंबून आहे. सूर्यावरून येणारे एखादे शक्तिशाली सौर वादळ या सर्व यंत्रणांना एका क्षणात निकामी करू शकते. पार्कर सोलर प्रोबमुळे आपल्याला अशा वादळांची पूर्वसूचना मिळण्यास मदत होईल, ज्यामुळे आपण आपले तंत्रज्ञान आणि शहरे वेळीच सुरक्षित ठेवू शकू. हजारो वर्ष अशक्य मानलेली सूर्याची मोहीम पार्कर सोलर प्रोबनं सत्यात उतरवली. नासाच्या या यानानं सूर्याच्या धगधगत्या कोरोनामध्ये प्रवेश करत नवा इतिहास रचला. सूर्य नेमका कसा काम करतो हे समजून घेणं आपल्या तंत्रज्ञानासाठी आणि भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. येत्या काळातही पार्कर सूर्याभोवती फिरून सूर्य, त्याचा कोरोना आणि सौर वादळांची नवनवीन रहस्ये उलगडत राहील. हे यान कधीच पृथ्वीवर परत येणार नाही. मानवाच्या खुणा पुसल्या गेल्या
तरी ते कायमचे सूर्याभोवती फिरत राहील. हे केवळ एक वैज्ञानिक मिशन नसून आपल्या जन्मदात्या ताऱ्याला समजून घेण्याचा मानवजातीचा एक धाडसी प्रयत्न आहे. आजही हे यान आगीच्या अथांग समुद्रातून धावत असून मानवानं आपल्या ताऱ्याच्या साम्राज्यात खऱ्या अर्थानं पाऊल ठेवले आहे. धन्यवाद.